पाहिजे ना. आरामात करा, आरामात, थोडा आरामात. अरे आमचं काय बोलतोय, आमचं काम बोलतोय, अरे आमचं काय बोलतोय, आमचं काम बोलतोय. नितेश राणे, नितेश राणे, नितेश राणे, नितेश राणे, नितेश राणे, नितेश राणे. कोकणचा विकास, कोकणचा विकास. अरे जय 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 भवानी. हात वर, हात वर. जय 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 भवानी. जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. नितेश राणे, नितेश राणे. कोकणचा विकास. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. महायुतीचा विजय असो, महायुतीचा विजय असो. नितेश राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा जय असो, भारतीय जनता पार्टीचा जय असो. हिंदू देश की बात करेगा, वही देश में राज करेगा. हिंदू देश की बात करेगा, वही देश में राज करेगा. अरे विकासाचे कणकणीत, अरे विकासाचे कणकणीत नामे. अरे एकच ध्यास, अरे एकच ध्यास. अरे आमचे ठरलंय नक्की हॅट्रिक पक्की. अरे आमचे ठरलंय वही देश में राज करेगा, वही देश में राज करेगा. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. आपल्या हक्काचा विधानसभा तुम्ही थोडेसे असे मागे तर तुम्ही नको ना हातात देऊ, तुम्ही माझ्या हातात. हो हे घ्या, हे घ्या मॅडम. त्यांच्याकडे जा. तुम्ही तुम्ही साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. त्यांना ना एक कोणतं तूच दे, त्याला मागे घ्या ना, मागे घ्या ना. व्हिडिओ काय काय मला समजलं.
जागा द्या ना बाकी आई थांबा जय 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 शिवाजी. एक मिनिट थांबा हातात दिला लांबे सर्व मागे जय शिवाजी. जा बाजूला सर्व बाजूला येऊ दे एक एक जा भारतीय जनता पार्टीचा तुम्ही आगे बढ़ो. तुम्ही आगे बढ़ो. सगळे तुम्ही गेलात नाही ना हा व्हिडिओ पण हरियाणा साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी. जय भवानी. जय शिवाजी. जय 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 शिवाजी. जय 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 शिवाजी. भारत माता की जय. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. तुम्ही आगे बढ़ो. काय करत एक असे या ना पाठमध्ये तुम्ही आगे बढ़ो. दिलं की मागे थांबा जय भवानी. जय शिवाजी. जय भवानी. जय भवानी. दिला की बाजूला दिला की बाजूला हम तुम्हारे साथ. 5 मिनिटं फक्त दे मला व्यवस्थित फिक्स पॉकेट आहे राणा साहब तुम्ही आगे बढ़ो. राणा साहब तुम्ही आगे बढ़ो.
हां रात्री एक जरा तुम्ही अशी साईडला आहे ना विकासाचे खणखणीत नाणे विकासाचे खणखणीत नाणे आमचं ठरलंय नक्की आवाज भारिया विकासाचे खणखणीत नाणे नितेश राणे कमी येतोय हातवर विकासाचे खणखणीत नाणे विकासाचे खणखणीत नाणे आमच्या काय बोलतोय साहेब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं राणे साहेब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं राणे साहेब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं नितेश साहेब आगे मागे मागे ना पाग
दुकान पुढे हिंदू देश की बात करेगा वही देश पे राज हिंदू देश की बात करेगा वही देश पे राज करेगा। भारतीय जनता पार्टी से भारतीय जनता पार्टी से जिधर तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं जिधर तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं जिधर तुम आगे बढ़ो जिधर जैसा हो तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं हमारा नेता कैसा हो हम तुम्हारे साथ हैं एक मिनट
धावपळीला सगळं. आजचा दिवस सगळ्यात धावपळीला. ह्यांना जरा पाठी थांबव ना. हे आधीच सर्वजण पुढे आले तर समीर दादा ह्यांना मागासारखं पाठी सर्वांना त्या साईडने जायचं. समोर इकडे जाऊचा लक्षात ठेव. मागे राहा ना, मागे मागे. थांब चला पुढे चला.